गुडघा वाकवताना आणि सरळ करताना क्लिक असा आवाज येतो. ही नॉर्मल गोष्ट आहे, की काही काळजी करण्याची गरज आहे? तर मित्रांनो, गुडघा वाकवताना आणि सरळ करताना क्लिक आवाज येणे हे बहुतांश वेळी एक नॉर्मल गोष्ट आहे. पण ह्या आवाजासहित जर आपल्याला वेदना जाणवत असतील, स्टिफनेस जाणवत असेल किंवा गुडघा सुजून बसत असेल, तर ते गुडघ्याच्या आतील असणाऱ्या गादी म्हणजे मेनिस्कसला किंवा कार्टिलेजला असणाऱ्या इंजुरीबद्दलचे एक लक्षण असू शकते. तर फक्त आवाज येत असेल तर काही काळजीचे कारण नाही. पण आवाजासहित त्रास होत असेल, सूज येत असेल, तर आपल्या तज्ञांचा सल्ला नक्की घ्या.